हॅलो फ्रेंड्स, प्रशांत लीगल हब या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी प्रशांत जाधव 3 इयर्स LLB झालेल्या उमेदवारांसाठी कॅप राऊंडचा फॉर्म कसा भरायचा, त्याचप्रमाणे ऑप्शन फॉर्म ही कसा भरला जातो या संबंधितची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, कॅप ॲप्लिकेशन फॉर्म आणि ऑप्शन फॉर्म कसा भरायचा हा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. साईटवर गेल्यानंतर आपल्या पुढे CETचे होमपेज ओपन होते, ज्यामध्ये उजव्या बाजूला न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन दिलेले आहे. या न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवर क्लिक करून आपल्याला आपला फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, फॉर्म ओपन होण्या अगोदर आपल्याला विचारले जाते हे आपण परीक्षा दिली आहे का. जर आपण इयरचे परीक्षा दिली आहे तर यस करा किंवा नो करून आपण पुढे जायचे आहे. यस केल्यानंतर आपल्या पुढे पुन्हा एक नवीन पर्याय उपलब्ध होतो, ज्याच्यामध्ये आपला रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर हे आपल्याला भरायचे आहे. आणि खाली रेड रंगामध्ये आपल्याला चेक CET डिटेल हा पर्याय उपलब्ध होतो. यावर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि हे क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे आपले डिटेल हे व्यवस्थितरित्या स्क्रीनवर दिसून येते, जे आपल्या नाव आणि आपले CETचे मार्क्स हे आपल्याला पाहायला मिळते. हे एकदम व्यवस्थित असल्यानंतर आपण सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करायचे आहे, जेणेकरून आपल्याला आपला पुढील फॉर्म भरायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला टायटल्स, कॅन्डिडेटचे फुल नेम्स, जेंडर, डेट ऑफ बर्थ, ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड. मित्रांनो, यामध्ये पासवर्ड बनवताना आपल्याला वरती दिल्याप्रमाणे 8 कॅरेक्टरचा वापर करायचा आहे. हे कॅरेक्टर वापरताना सर्व कॅरेक्टरचा एक एक प्रकार घेऊन आपल्याला आपला पासवर्ड व्यवस्थित बनवायचा आहे. हा पासवर्ड व्यवस्थित क्रिएट झाल्यानंतर एंटर करायचा आहे आणि हाच पासवर्ड कन्फर्म पासवर्ड करून आपल्याला रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचे आहे. मित्रांनो, याच्याविषयी आपल्याला मेसेज किंवा मेलमध्ये ही माहिती उपलब्ध होऊन जाईल. पुढे आपल्याला रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असा मेसेज येईल, ज्यामध्ये आपल्याला लॉगिन ID उपलब्ध होईल. हा लॉगिन ID आपल्याला शेवटपर्यंत उपलब्ध राहील आणि हा आपल्याला लागणार आहे. तर मित्रांनो, हे सर्व झाल्यानंतर प्रोसेस टू लॉगिन वर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला आलेल्या डायलॉग बॉक्समध्ये लॉगिन आणि खाली पासवर्ड टाकायचा आहे, ज्यामध्ये जर आपला पासवर्ड चुकला असेल तर फॉरगॉट पासवर्ड करून हे पुन्हा एकदा आपण लॉग इन करू शकता. मित्रांनो, हे झाल्यानंतर आपल्याला दिसेल की स्क्रीनवर आपला ॲप्लिकेशन फॉर्म हा इनकम्प्लीट आहे. तर मित्रांनो, तो प्रथम भरण्यासाठी खाली प्रोसेस्ड फिल टू ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करायचे, जेणेकरून आपला फॉर्म ओपन होईल आणि आपण स्टेप बाय स्टेप आपला फॉर्म भरू शकता. प्रोफाईलमध्ये आपण आपले नाव, फुल नेम, त्याचप्रमाणे आपले नाव चेंज असेल तर त्याप्रमाणे माहिती भरून आपण पूर्ण बॉक्स व्यवस्थित भरायचा आहे. तर पुढे आपल्याला करस्पॉन्डन्स ॲड्रेस हे दिलेला आहे, ज्याच्यामध्ये पर्याय दिल्याप्रमाणे आपल्याला आपल्या सर्व माहिती व्यवस्थित भरून सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचे. मित्रांनो, माहिती काळजीपूर्वक भरा, चुकी करू नका. पुढे आपल्याला कॅन्डिडेट टाईप्स म्हणजे आपण महाराष्ट्रातील असाल तर त्याप्रमाणे टाईप A, B, C, D किंवा आपण OMS म्हणजे महाराष्ट्र अदर असाल त्याप्रमाणे माहिती भरायची आहे. OMS असाल तर खाली डिटेल्स आपल्याला भरावी लागेल. जर आपण OMS नसाल तर आपल्याला महाराष्ट्र कॅन्डिडेट टाईप A प्रमाणे आपल्याला माहिती फिल करायची आहे, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील HSC SSC एज्युकेशन असताना डोमासील, बर्थ सर्टिफिकेट आणि LC हे महाराष्ट्राचा उल्लेख आहे. अशा प्रकारे टाईप A ची माहिती भरून आपण सेव्ह नेक्स्टवर क्लिक करून पुढे जायचे आहे. मित्रांनो, पुढे गेल्यानंतर आपल्याला ऑप्शन, कॅटेगरी आणि मायनॉरिटीचा फॉर्म ओपन होतो, ज्यामध्ये आपल्याला दिलेल्या पर्यायावर योग्य तो पर्याय निवड करून आपल्याला सेव्ह नेक्स्टवर क्लिक करून पुढे जायचे आहे. पुढे गेल्यानंतर आपल्या सोशल रिझर्वेशनमध्ये आपल्याला डिसेबिलिटी आणि डिफेन्स या संबंधित माहिती भरायची आहे. मित्रांनो, ही माहिती भरताना आपल्याकडे सर्टिफिकेट असणे हे आवश्यक आहे. पुढे आपल्याला ते सर्टिफिकेट स्कॅन करून अपलोड करायचे आहेत. त्यामुळे माहिती योग्य ते भरून आपण सेव्ह नेक्स्टवर क्लिक करायचे आहे आणि पुढे जायचे आहे. पुढे आपल्याला क्वालिफिकेशन डिटेल म्हणजे प्रथम आपण 10वीची डिटेल भरणार आहोत, ज्यामध्ये आपण SSCला क्लिक करून ॲड क्वालिफिकेशन या निळ्या रंगाच्या बटनवर आयकॉनवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला SSCच्या विषयी पूर्ण माहिती भरण्याचा चार्ट ओपन होईल. या चार्टमध्ये आपण SSCचे मार्क्स, शाळेचे नाव, सीट नंबर आणि इतर सर्व पासिंग इयर ही संपूर्ण माहिती आपल्याला भरून सेव्ह करायची आहे. पुढे आपल्याला SSC नंतर HSCची पूर्ण माहिती भरायची आहे. HSCवर क्लिक करून ॲड टू क्वालिफिकेशनला पुन्हा एकदा आपल्याला भरायचे आहे. HSCवर
माहिती भरल्यानंतर आपल्याला आपल्या स्क्रीनवर SSC नंतर HSCची माहिती उपलब्ध होईल. ही माहिती योग्यरित्या भरल्यानंतर आपल्याला खाली दिलेला पर्याय म्हणजे ग्रीन रंगाचे आयकॉन सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, SSC आणि SSC प्रमाणे आपल्याला ग्रॅज्युएशनचे मार्क्स भरायचे आहेत. मित्रांनो, हे मार्क्स भरताना घ्यावायची काळजी पुढील प्रमाणे. जर आपण ग्रॅज्युएशनसाठी फर्स्ट इयर, सेकंड इयर, थर्ड इयर आणि फोर्थ इयर जर करत असाल किंवा आपली परीक्षा त्याप्रमाणे झाली असेल, त्याचप्रमाणे आपण सेमिस्टर वाईज किंवा इयरली एक्झाम दिली असेल तर त्याप्रमाणे दिलेल्या पर्यायामध्ये आपले मार्क्स लिहायचे आहेत, जेणेकरून आपल्याला आपल्या सेमिस्टर वाईजचे मार्क्स किंवा इयरली झालेल्या परीक्षेनुसार आलेले मार्क्स आपण इथे योग्य त्या पद्धतीने भरायचे आहे. मित्रांनो, हे भरताना कोणतीही चुकी करू नका, कारण हे आपल्या फॉर्ममध्ये ॲड होतात, जेणेकरून ह्या चुका झाल्यास आपला फॉर्म रिजेक्शनलाही जाऊ शकतो. त्यामुळे काळजीपूर्वक आपण आपल्याला मिळालेले मार्कशीटच्या नुसार पूर्ण भरायचे आहेत. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला फोटो आणि सिग्नेचर विषयीची माहिती भरायची आहे. हे आपल्याला डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करायचे आहे, ज्यामध्ये आपल्याला दिलेल्या इन्स्ट्रक्शननुसार 4 KB ते 100 KBच्या आतमध्ये आणि योग्य ते साईज घेऊनच आपल्याला आपले डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या अपलोड करायचे आहे. अपलोड केल्यानंतर आपल्या स्क्रीनवर हे डॉक्युमेंट्स उपलब्ध होताना दिसेल. स्क्रीनवर डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या अपलोड झालेले दिसल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करून पुढे इतर डॉक्युमेंटसाठी आपल्याला एक डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, ज्यामध्ये आपण 500 KBच्या आतमध्ये सर्व फाईल्स ज्या PDF, JPG, JPEG आणि PNGच्या माध्यमातून आपल्याला एक करून त्या फिल करायच्या आहेत. मित्रांनो, हे डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या स्कॅन करूनच आणि योग्य त्या साईजमध्येच आपल्याला अपलोड करायचे आहेत, याची काळजी घ्या. हे सर्व डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर आपल्याला खाली व्ह्यू हा पर्याय उपलब्ध झाला, जेणेकरून आपण जे डॉक्युमेंट अपलोड केलेत हे पुन्हा एकदा आपण व्यवस्थित पाहू शकतो की ते व्यवस्थित झालेत का, ब्लर आहेत की नाहीत, हे सर्व माहिती आपण व्यवस्थित तिथे घेऊ शकता. पुढे सेव्ह नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला कन्फर्म ॲप्लिकेशन फॉर्मचे वेगवेगळे फाईल्स आपल्याला दिसून येतील आणि हे सर्व भरल्यानंतर खाली डिक्लेरेशनला ब्लू रंगाचे टिक करून आपण पुढे कन्फर्म ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करायचे. कन्फर्म ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा कन्फर्म विचारलं जातं आहे. याचा अर्थ आपण पुन्हा फॉर्म एडिट करू शकत नाही, त्यामुळे योग्य ते माहिती व्यवस्थित भरायची आहे, चुका करू नयेत ही आपल्याला विनंती राहील. पुढे आपल्याला प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म आलेला आहे. मित्रांनो, आपण लगेचच प्रिंट घ्यायची आहे किंवा सेव्ह PDF करायचे आहे, जेणेकरून हा फॉर्म आपल्याला अत्यंत आवश्यक असल्याने हा वेळोवेळी उपलब्ध करणे गरजेचे राहील. त्यामुळे ही प्रिंट आऊट किंवा सेव्ह PDF करणं आवश्यकच आहे. हेच आपण न विसरता करावे. तर पुढे आपण आपल्या युनिव्हर्सिटीचे सिलेक्शन करायचे आहे. मित्रांनो, यात वेगवेगळ्या युनिव्हर्सिटी दिल्या आहेत. आपल्याला आपले शिक्षण कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये करायचे हे क्लिअर असल्याने आपण त्यानुसार आपल्या युनिव्हर्सिटीची निवड करायची आहे. युनिव्हर्सिटीची निवड केल्यानंतरच आपल्याला आपले कॉलेज प्रेफरन्स हे ॲड करता येईल. तर पुढे आपल्याला दिलेल्या युनिव्हर्सिटीप्रमाणे कॉलेजची लिस्ट दिसेल, त्याप्रमाणे आपण एक करून कॉलेज सिलेक्ट करायचे आहे. मित्रांनो, याच्या डाव्या हाताला सिलेक्टचे पर्याय उपलब्ध केले आहे, त्याप्रमाणे आपण एक सिलेक्ट करून आपण आपले कॉलेज निवड करायचे आहे. निवड केलेले कॉलेज आपल्याला तिथे ग्रीन रंगामध्ये उपलब्ध होतील. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला पहिलं आणि दुसरं नाव गव्हर्नमेंट लॉ कॉलेजचे आहे. दोन्ही नावे एकही असून दोन्ही कॉलेज एकच आहेत, परंतु याच्यामध्ये आपल्या स्टेटसमध्ये गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट प्रेफरन्स असे दिलेले आहे, ज्यामध्ये आपल्याला दोन्ही कॉलेजच्या फरकामध्ये फीजचा असू शकतो, त्याप्रमाणे आपण दोन्ही निवड करू शकता. तर पुढे आपण एक कॉलेज आपल्याला नियर बाय आणि आपल्या कट ऑफच्या नुसार ॲड करायचे आहे. त्यानंतर आपल्याला प्रेफरन्स लिस्ट बनवायचे आहे, जेणेकरून आपलं मार्क्स मिळालेले आणि आपल्याला निवड केलेले कॉलेज याचे कट ऑफ हे योग्यरित्या निवड करून आपल्याला भरायचे आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला योग्य ते काळजी घ्यायची आहे, कारण आपण कॉलेज निवड करताना आपल्याला मिळालेले मार्क्स हे गृहीत धरूनच आपल्याला कट ऑफ लिस्ट निवड करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला खाली डिक्लेरेशनला ओके करून पुढे जायचे आहे. पुढे आपल्याला ऑप्शन फॉर्म हा पूर्ण डिटेलमध्ये दिसून येईल. हाही फॉर्म आपल्याला डाउनलोड करून घ्यायचा आहे किंवा आपण सेव्ह PDF करून हे फॉर्म आपण आपल्या फोल्डरमध्ये ठेवू शकता. मित्रांनो, हे दोन्ही फॉर्म खूप आवश्यक असल्यामुळे हे दोन्ही अपलोड करून घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, कॅप ॲप्लिकेशन फॉर्म आणि ऑप्शन फॉर्म कसा भरायचा या संबंधित आपण हा व्हिडिओ पाहिलेलाच आहे.
त्याचप्रमाणे कॉलेज प्रेफरन्स लिस्ट ही आपण व्यवस्थित भरायची आहे, जेणेकरून आपल्याला प्रवेश प्रक्रिया करताना ते सोपे जाईल. त्याचप्रमाणे आपण यूट्यूबवरील अनेक व्हिडिओ जे आपल्याला कॅप ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यास मदत होईल हे व्हिडिओ पाहावेत, जेणेकरून आपल्याला फॉर्म भरताना ते सोयीचे ठरेल.